नमस्कार मित्रांनो, मी सुनील पाटोळे स्वागत करतो तुमचं आपल्या कोकनिमानुस यूट्यूब चॅनलवरती। तर मित्रांनो, आज आहे नारळी पौर्णिमा आणि आपण आलेलो आहोत आज कामोठे गावामध्ये। इथे सोन्याचा नारळ दर्याला वाहण्यासाठी आपले आगरी कोळी बांधव निघालेले आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवणार आहे व्हिडिओमध्ये। मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा। मित्रांनो, आपल्या आगरी कोळी समाजाचा ही जी मिरवणूक आहे नारळासोबतची, सोन्याचा नारळ घेऊन दर्यामध्ये व्हायला चालले, ते मी तुम्हाला दाखवतोय। जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा मित्रांनो।
बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.